गोंयचे म्हादयचे उदक मलप्रभा न्हंयत वळोवपा खातीर पुराय कर्नाटक मजत करता म्हणटात ते फट. उदकाची दिका बदलपा खातीर जंय कॅनल तयार केल्यात त्या कणकुंबीचेच न्हय तर गोंय बेळगांव मार्गांतल्या शेतकारांनी उदक वळोवपाक विरोध केला. शेतकारांनी गोंयाक तेंको दिला. इतलेंच न्हय तर चड उदक मलप्रभात वळयलें जाल्यार रस्त्यार येतले अशी जांबोटी आनी खानापूरच्या लोकांनी शिटकावणीच दिल्या. पळयात हो रिपोर्ट. म्हादयचें थारावीक प्रमाणात उदक कळसा बंडुरा कानालात वळोवपाक लवादान परवानगी दिल्या. 14 ऑगस्टाक दिल्ल्या ह्या निर्णयाक कर्नाटकान सर्वोच्च न्यायालयान आव्हान दिलां. लवादान तांकां 3.9 TMC उदक वळोवपाची परवानगी दिल्ली. आतां तांकां 7.56 TMC उदक मलप्रभात वळयल्लें जाय. म्हादयचें आनीक उदक वळोवपाक गोंय, कर्नाटकच्या आनी खास करून कणकुंबी, जांबोटी आनी खानापूरच्या शेतकारांनी विरोध केला. गोंयच्या उदका संघर्शाक तेंचो तेंको आसा. बेळगावी जिल्लो पंचायतीचो आदलो वांगडी विलास बेळगांवकारा कडेन आमचो खबराकार रमेश नायक रावत ह्या विशयाचेर उलयलो. पळयात. आता कसं आहे, गोवा आणि आमचा खानापूर विशेषतः यांचे संबंध फार सगळ्या माध्यमातून संबंध फार चांगले आहे. आणि कसं झालं आहे, आता गोव्याला सुद्धा कर्नाटकातून बऱ्याचशा गोष्टी जातात. शेजारी राष्ट्र आहे, राज्य आहे, तेव्हा लोकांनी एकमेकांना सवय केलं पाहिजे. एकीकडनं हा रस्तावर म्हणून त्यांनी संबंध वाढवायचा प्रयत्न करतात, दुसरीकडे त्यांच्या विरोधात जाऊन गोवा सरकारच्या विरोधात जाऊन त्यांनी ते पाणी नैसर्गिक स्रोत वळवून त्यांनी पाणी वळवलेलं आहे. असं ही कटुता बरी नव्हे. त्यांनी कणकुंबी जवळ त्यांनी अंडरग्राऊंड कालवा घालून त्यांनी जे काय त्यांनी खोदकाम केलं आहे, त्या खोदकामाचा एवढा वाईट परिणाम त्या भागावर झालेला आहे. सरकार आपण करून तो म्हणतोय, पण आज त्या लोकांना जे म्हणावं असतं ज्यांची घरं गेली, शेती गेली, तर त्यांचा योग्य मोबदला अजून मिळालेला नाही आहे. अजून ते लोक फेऱ्या मारतायत आणि सरकार मात्र तिकडे दुर्लक्ष करते. चुकीचं होत आहे. तर आता तुम्ही या आमच्या भागात पाणी मिळवून पुढे येणार असाल तर आमचे लोक जे तहानलेले राहून तुम्हाला तुमची जाण भागवता येणार नाही. तर या ठिकाणी बंधारे बांधून किंवा या लोकांच्या इथल्या स्थानिक लोकांना शेतीचा उपयोग दिला पाहिजे. आणि गोव्याच्या त्या मध्ये नदीवरती जे काही अवलंबून लोक आहेत त्यांनाही त्याचा परिणाम होता का, त्यांनाही योग्य ते पाणी सोडलं पाहिजे. आणि इथल्या स्थानिक लोकांची तहान भागून गोवेकरांची बी अडचण दूर करून जर त्यांनी येत असतील तर काय हरकत नाही. तर त्यांनी याच्या पुढचं काम त्यांनी मोठ्या प्रमाणात वाढवायचं थांबवलं पाहिजे. आणि इथल्या स्थानिक लोकांना त्याचा कुठलाही त्रास होणार नाही याची दखल त्यांनी घेतली पाहिजे. त्यांनी आश्वासन दिले करतो म्हणून, पण ते केले नाही तर भविष्यात आम्हाला सुद्धा रस्त्यावर उतरावं लागणार ही वेळ नाही. तुम्ही पण आम्ही जांभोटी भागातले लोक आहेत, जांभोटी भागातले लोक आहेत. मी जिल्हा परिषद मेंबर होतो, त्या भागाचा कार्यकर्ता आहे मी करता. तेव्हा आमच्या लोकांना रस्त्यावर याची वेळ भविष्यात येणार आहे. जांबोटीच्यान आमचो खबराकार रमेश नायक रावत.